फेसबुक आंदोले सगळं फ्रेंड्स सांगे नमस्कार सांगून स्वागत सांगत तवड़ी आजे तिमळारी ऐचवी बोय तिमळारी ഞാലി പൂവൻ കേളാൻ കുറച്ച് ഏക സാനിറം ചെയ്ത ചുളക്കാരവടെ ചിറം ചെയ്ത തവളി കറുത്തി തിമളാരി ഈ കേളാണ്ടോನು ദുന്തിൻ ದಿವಸ അവിടെ ಸಣ್ಣ ಕಾಣಲ್ಲ ಸಣ್ಣ ಚಡಪಿಕ್ಲೆ ಕೊಣಾನಕ್ಕ ಜತನ್ ಖಂಚ ಸಟ್ಟಂಗೆ ಈಗ ಸಗ್ಗರ ಕಡೆ ಈಗ ತೇಂದ ಏಂತತೆ तवड़ी तिमळारी 80 ग्राम देकेली म्हणते चढ पिक्कले केळायना ते पेल्ल्या घालना तिने 80 ग्राम देकेली जलेरी ए दिदी सट्टाले पन्नारी नरे वाट्यां वाडली जलेरी सरतली चारूची येस्तली जेवणाली एक सगळे असं मैजा आहे म्हणून आम्ही जेमच्या कुठां तिकसाण मिडसाण गुडसाणी ते कसं ते हा सगळं कुठं जाऊ का गुडसाण जाई आमसाण जाई तिकसाण जाई मिडसाण सगळं हवे शापरच तवड़ी शिकेले म्हणसलेरी केळाई सरताने पेल्ल्या घाल काही नका तवड़ी चाय टेस्टी रम दे चेरगरी म्हणते साने रम दे तवड़ी ये अके तिसक जाय हांगा एक 5 एण्णम ഞാലി പൂവൻ കേಳಿ 5 एण्णम दोन्ही जीवी सांगो दोन जीवी सांगो एक पसोई छाननी कोण वाटिल्ली एक पसोई ये गोडव मेणाई ते एक 3-4 स्पून पेंदा उतरें कुछ साधन तक जाए ते पण्ण घालू का ससम जीरे करबापती तवड़ी आदे तिकोर कामळारी ई जीवी सांग अशी कोचलकोंदवर कानी उणे 10 मिनट कंदवर कताजी तेन्यान बाकी मिठ्ठाई ये अशी सिंधीता अशी सिंधुका केळांच्या आरिकोनु अशी सानी पडी कोण सिंधूनु अशी सिंधुका ಎಂತ ತಜೆ ಪಾಕ ಅशी सिंधून जानु तिकोर कामळारी ये जीवी सांगई बाकी ये मिठ्ठाईली अंतू घालाय म्हणजे आणि एकाला किको झांगून एकाला किकोनु मला किकोन जानु अक जायने ना सोई वाटिल्ली ಈಗ 4 स्पून पेंदा 4 स्पून पेंदा एक 2 स्पून चा कट्टी तैर जायशीच कट्टी तैर 2-3 स्पून घालाय पण चे गोडव मेण आहे त्याच्या आमका आंबूस घाले कोंडून बिरम दे का सांग गोडव मेण आहे ते घाल्यानी छान कोणाला की करायची अशी सुके मुका सन्न पन्नार वाढलाय ओळगी जाम छापण अशा सुका थपथपीच छान जाने अशा सुका हकमेण याला की कोण जाणू आके फणना तानी जा मुका शेळा की कराय दिले तक्कई गोडाच्या मुका मेण आहे प्रत्येकान सांगता आंबूस घालू का पण आंबी ഒരു കാരണവശാലേ इकेदान कुछ म्हणाली चड्डू आमड पाक ब्राह्मणा का ते नवरात्री ब्राह्मण सगळं पुढे गरकड करताय ते नेमक आता सगळं ते सॅलड करताय ते क्रीम आणि गाणे ते सगळं ते गाय मಕ್ಕಳು ಅಂಬಿತಾಜ ಪಟ್ಟಿ ಅವನ गाय करबना ಅವ್ನು ನ್ಯಾಚುರಲ್ ಜಾನೆ ಹಿಂದೆ ಒಂದು ಪಾಯಿತ ನಮಗೆ ಸಗळं पंडे ഞാൻ സജ്ജാനെ സിൻറാൻ പായുണ്ട് ನೋಡಿ ಏನ್ ಪಣ್ಣ ಗಾಲ್ಕ ಸಸಮ ಗರ್ಭಾಪತಿ ಜೀರೆ ಇದನ್ನೇ ಕೂಡ पण्ण गाणं अंत बनेली छान टेस्टी राम दिलेली तुम्ही चिकन चढ पिकन होऊन केळा ओरिकेन ഒരു കാരണവശാലും ഇപ്പം ഞങ്ങൾക്കനൊക്കെ ബി വെച്ചിടാം देखूया तशी आणि ते केळा तिच्या अडकल्या मोदोकू सपोर्टच्या मध्ये तर काही आहे केक कुठं लगी व्हिडिओ के कुठं करा पडे अंगलतनी दिगलवे चारम देद चा खत्तन चड्डू जेवणा बळरी इथे देवा अंडिल्यारी आमक जायत कलर सीसराम दे पण अलवाड कामुंड चड्डू आवडपाक ಏನ್ करो बस आता आणि नवरात्रीने येताना म्हणता आपण सगळं कोरियात हे सगळं दिगलवे अशी केल्यारी करतन म्हणून कराय तुम्ही सगळं छान केळा पिकवून पिकन म्हणून पहिले अंगाल का नका करतन म्हणून विश्वासान व्हिडिओ बेदा नंदी